असं वाटेल काय खाली मावा आहे की काय. असं वाटतं मी खाली केक खातोय काय आणि वरती क्रीम आहे काय. नमस्ते, आज मी शाही तुकडा बनवते आहे. तुम्हाला दाखवते कसा बनवायचा तो. आता पहिला इथे मी काय करते, हे बघा 1 कप साखर घेतले, म्हणजे हा 1 कप आहे मापाचा, 1 वाटी. आता त्याच्यामध्ये 2 वाट्या पाणी टाकायचं, डबल. कमी आहे ना जरा, मापात पाप नाही करायचा. 2 वाट्या पाणी घेतलंय, गॅस पेटवलाय. तर इथे मी दूध गरम करायला ठेवते. हे फुल क्रीम दूध घेतलंय, 1 लिटर, 2 पिशव्या आहेत बघा, 1 लिटर. हे आता दूध आपल्याला गरम करायचं आहे. दुधामध्ये पाणी नाही टाकायचं आहे. इकडे बघा साखर विरघळेपर्यंत आणि आपल्याला 3-4 मिनिटं गॅसवर उकळी काढू द्यायची आहे. म्हणजे आपल्याला पाक बनवायचा आहे. असं नाही की 1 तारी पाक पाहिजे, 2 तारी, म्हणजे 2-3 मिनिटं चांगला पाक शिजवून घ्यायचा आहे. इथे आपला पाक बनतोय बघा. पाक आपल्या साखर वितळली ना, ते 3-4 मिनिटं आपल्याला असं साखर शिजवून घ्यायची आहे. इथे बघा ब्रेडचे मी सरळ स्लाइस करून घेतले, असे अर्धे केले, 2 भाग केले. किती ब्रेड असे सर्व स्लाइस करून घेतले. 3-3 6 9 ब्रेड आहेत ना, 9-10 ब्रेड आहेत. हे 3, हे 3, हे 3 आणि ते 9. हे असं तुकडा आहे फ्रीवाला. हा, फ्रीवाला 9 तुकडे, 9 ब्रेड आहेत. इथे पाकामध्ये आहे ना, आता आपल्याला थोडा लिंबू पिळून घेते. इकडे दूध पण कडतो ना आपलं. हा, दूध पण तिथे कडतोय. थोडा लिंबूचा ज्यूस टाकते. चुकीने हा लिंबू तिकडे नका टाकू. काय होईल माहितीये का तिकडे, पनीर. आता इथे आपल्याला थोडा मी कलर टाकते बघा. नंतर मार्केट सारखा फील आला पाहिजे. बाहेरचं आपल्याला, आपण बाहेर खातो ना, तसं आपल्याला पाहिजे तर असा कलर टाकायचा थोडासा. आता आपला पाक आहे ना, आधी पहिला मी उतरून ठेवते, नंतर आपण त्याच्यामध्ये जेव्हा घालणार ना, तेव्हा गरम करेल परत. आपण असं लास्टलाच बनवलं तर चालेल ना. हा, लास्टला बनवला तरी चालेल, करून ठेवला तरी पण चालेल, असा काही प्रॉब्लेम नाही. आता इथे आपलं दूध काढलंय, पण पहिलं मी इथे दुधाचं करायचं आहे, सगळंच काम त्याचं करायचं आहे. पण पहिलं मी इथे तुपात ब्रेड तळून घेते. तूप काढलंय बघा भांड्यामध्ये, त्याच्यामध्ये पहिले ब्रेड तळून घेते. आता इथे आपलं तूप तापलंय बघा, त्याच्यामध्ये ब्रेडचे स्लाइस टाकते. ते आपल्याला फ्राय करायचे आहेत. चांगला त्याला कलर येईपर्यंत फ्राय करायचं आहे. ऑरेंज कलर आला पाहिजे, लाल. ब्रेड आपले चांगले लाल व्हायला पाहिजे, अजून पण कच्चे आहेत आणि चांगले कडक होतात आहेत. शुद्ध घी मध्ये ब्रेड, किती भारी लागेल ही रेसिपी. त्यावरून दूध, आपलं मिठा पण आहे. आता आपले ब्रेड बघा काढून घेते. झाले लाल. झाले हे तर टोस्ट झाले, टोस्ट. हा, टोस्ट सारखे झाले. ब्रिटानिया टोस्ट. इथे बघ आपली दिल काय करते. दिल, तुला घर दिलंय ना बनवून इकडे वरती चादरीचं, इकडे ना बसली तू आज. ही आमच्या दिलची चटई आहे, कोणी नाही घ्यायची तर दाखवू घेऊन. दिल चटई दे. नको, हे घे. चालली मॅडम, चालली बाहेर. जा दिल, बाहेर जा बाहेर, दरवाजा खोलून दाखव जा. ब्रेडचे स्लाइस आपले पूर्ण तळून घेतले. आता इथे बघा 2 चमचा कॉर्नफ्लॉवर घेतलाय आणि हे 3 चमचे आहे ना, 3 चमचा मिल्क पावडर आहे, दुधाची पावडर. आता ह्याची आपल्याला ना पेस्ट बनवायची आहे. मी आता एकत्रच पेस्ट बनवते. पाणी टाकून आता याची आपल्याला पेस्ट बनवायची आहे. दूध पण आपला मस्त आटलाय बघा. चांगला ब्रेड तळेपर्यंत चांगलं दूध उकळून गेलं आणि मस्त घट्ट पण झालाय. फुल क्रीम दूध आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आहे ना, हे आपल्याला
मिल्क पावडर आणि कॉर्नफ्लॉवरची पेस्ट ओतायची आहे आणि धार द्यायची आणि ढवळत राहायचा. आता हे मी व्हॅनिला इसेन्स घेतलाय, अर्धा चमचा टाकते. इथे पाच पण किती आटवलंय बघा, म्हणजे शिल्लक नाही राहणार. एवढं आटवलंय. आणि दूध पण बघा 10 मिनिटं 15 मिनिटं झाली गॅस बंद केल्यावर आणि असं घट्ट झालंय दूध रबडी सारखा. आता आपण हा पाकाखालचा पण गॅस बंद करूया आणि खाली कढई घेते. आता आपण पाकामध्ये ब्रेड टाकायचे. पाक गरम आहे ना? पाक गरम आहे, आताच उतरलं ना. अरे वा, त्यात असं वाटतं टोस्ट टाकलीस तू मम्मी. आता मी बघ काय घेतलंय ते परात घेतले. कोण परातभर खाणार आहे? या सर्वांनी आपण मिळून खाऊया. परातभर असे आपल्याला परातीत लावायचे सगळे. लेअर बनवते का त्याची? एक एक लेअर बनवायचे. आता त्याच्यामध्ये अर्धे अर्धे जागा आहे ना, त्याचे अर्धे भाग करायचे असे. म्हणजे तुकडे ही एरिया कव्हर करेल ना? हा, कव्हर करायचं. तुकडे करायचे पहिले, कव्हर करायचं. म्हणजे खालची एक लेअर झाली, आता ही वरची ना? ही वरची. जर असे गॅप असेल तर गॅप भरून टाकायचे. गॅप असेल तर गॅप असा भरून टाकायचा. तुकडा करायचा आणि भरून टाकायचं असं. म्हणजे ते प्लेन असे झाले पाहिजे ना? आपली घरगुती रेसिपी झाली ना परातीत. आणि तिकडे मंदिरात ते परातीतच असतात ना, मोठ्या मोठ्या मस्जिदच्या इकडे. हा, मोठे पराती असतात आणि त्याच्यात बनवलेलं असतं. इकडे आपले ब्रेड संपलेले आहेत. ब्रेड आपले संपलेले आहेत. हे शेवटचा ब्रेड आहे, तो पण टाकते का? तो पण टाकते. ह्याला मी फ्री वाला ब्रेड बोलतो. आता हा आपला पाक थोडा आहे ना, म्हणून सर्व टाकायचा. आणि घट्ट पण झालाय, आटवलंय ना. जास्त असतं तर? जास्त असला तर नाही जास्त टाकायचा. ब्रेड भिजायला पाहिजे ना खाली. ह्याच्यावरती टाक. म्हणजे कसे नरम होतील ना ते. आणि आपण साखर पण कमीच वापरली, 1 कप वापरली. 1 कप साखर, 2 कप पाणी, बरोबर झालाय ते. आणि आटवला पण चांगला ना मी. चांगले 10-15 मिनिटं आटले ना मी ते. 10-15 मिनिटं आटले. आणि दुधाला किती टाइम झाला? 20-25 अर्धा तास. खूपच टाइम झाला. एवढी घट्ट झाला पाहिजे म्हणजे तेव्हापर्यंत तुम्हाला गरम करत राहायचं. घट्ट पण ना बघा, बघा अजून थंड झाल्यावर ते अजून घट्ट होते. ते थंड अजून घट्ट होणार, त्याच्यावरती रबडी येणार. आता मी ह्याच्यावर दूध टाकले बघा, आटवलेलं दूध. आता हे जरा आहे ना थंड होऊ द्या. त्याच्यानंतर आपण वरती डेकोरेशन करायचं. इथे बघा आपला शाही तुकडा एकदम रेडी झालेला आहे. त्याच्यामध्ये आपले दूध वगैरे सर्व टाकलेलं आहे, रबडी सारखं दूध टाकलेलं आहे. आता त्याच्यावरती आपण ड्रायफ्रूटने सजवूया. काय दिसतंय मस्त. याच्यावरती तुम्ही ते सिल्वरचं हे पण लावू शकता. आता आपण घरगुती बनवतो तर कशाला हवं ते सिल्वरचं? आपण घरगुती बनवतोय ना, तर कशाला विकत आणून लावा. मी आणून तुम्हाला लावून दाखवेन, पण तुम्ही परत मग तुम्हाला टेन्शन, मग ते पाहिजे तर रेसिपी बनेल असं काही नसतं. आपण आपल्या पद्धतीने बनवायची. कोणती भारी रेसिपी पण घरगुती पद्धतीने. घरगुती पद्धतीने बनवायची. चल सर्व कर आता या प्लेट मध्ये ते मला काढू. आता आपण टेस्ट करूया. ते बरोबर ब्रेड जे आपण ते तसं पूर्ण पीस आला पाहिजे ना तो. आता आपण ते पीस काढूया. बस बरोबर आला. तिथे बघा ही प्लेट सर्वात आधी तुम्हाला घ्या, है ना? का भारी वाटते ही प्लेट. कमेंट होती ना मागे, म्हणजे खूप दिवसापूर्वी कमेंट होती शाही तुकडा दाखवा म्हणून. हे बघा तुमचा शाही तुकडा. रेसिपी एकदम रेडी आहे. आता तर फक्त एक झालं. तुम्ही विचार करा किती होईल याच्यात, किती होईल. भाग एकदम भारी वाटते. चल आपण टेस्ट करून घेऊया.
आणि तुम्ही विचाराल दिल कुठे? ही बघा आपली दिल. दिल होय, दिल बिझी आहे, बिझी गर्ल. तर इथे बघा आपला शाही तुकडा रेसिपी एकदम रेडी आहे. आता मी तुम्हाला टेस्ट करून दाखवतो. आता तुम्ही म्हणाल की वरचं तुम्हाला काय गोड नाही लागणार. ऍक्च्युली गोड तर ते आपलं ते साजूक तुपातले आपलं जे ब्रेड जे आपण केलं होतं ना ते आपल्याला गोड लागेल, म्हणून आपल्याला पूर्ण तोडायला लागेल. ते पूर्ण तोडून घ्यायचं आणि खाताना पूर्ण मिक्स करून खायचं. चला आता मी तुम्हाला ह्याची टेस्टिंग सांगतो. सर्वात आधी जर खालच्या लेअर पासून जर आपण सुरुवात केली ना तर खाली जे आपण ब्रेड जे आपण कडक केलं ना साजूक तुपात ते चावायला मजा येते. त्याला शुगर सिरप मध्ये डीप केलंय. शुगर एवढीच असली पाहिजे, ह्याच्यापेक्षा जास्त नको. जर तुम्ही जर ते मेजरमेंट कप मध्ये शुगर जास्त वाढवली तर ते ओव्हर होईल. तू बोलत होता मी साखर कमी घेतली. मी बोललो अजून कमी कर. 1 कप घेतला साखर. 1 कप तर पाहिजे ना. एवढे आता किती ब्रेडचे स्लाइस होते. दूध पण 1 लिटर होता. जर तुम्ही ह्याच्यापेक्षा कमी साखर घेतली तर गोडपणा खूप कमी होईल. ही म्हणजे हे जे गोड झालं ना हे व्यवस्थित गोड झालं. त्यावरून त्याच्यावरती जे टुटी फ्रुटी ड्रायफ्रुट्स टाकलं ते सुद्धा चांगलं वाटतं. आणि आपली जी मिल्क आहे ना ते चांगलं एकदम दिल बघा आणि इथे आपलं मिल्क सुद्धा एकदम व्यवस्थित थिक झालेलं आहे. ओव्हरऑल रेसिपी एकदम छान आहे आणि नावाप्रमाणे शाही तुकडाच वाटतोय. जर स्वीट रेसिपी मध्ये जर असं कोणाला सर्व केलं ना समोर तर एकदम समोरचा माणूस खुश होईल, कारण दिसून तर एकदम भारीच आहे. आणि त्यावरून असं वाटतंय बघ हे रेड आहे ना, असं वाटतंय केकचं ते नरम नरम आहे आणि वरती क्रीम आहे. एकदम रेसिपी भारी झाली आहे. तुम्ही बनवल्यानंतर कमेंट करा, व्हिडिओला लाईक शेअर सबस्क्राईब आणि बेल आयकॉन पण वाजवा. आणि अशी रेसिपी नक्कीच बनवा, काहीतरी वेगवेगळी रेसिपी.